श्री गुरुदेव दत्त. प्रफुल्लहार केसर कुंडलादी विराजिता, प्रसन्न वदना शांता श्री देवी रेणुका भजे. अशा या रेणुका मातेच्या स्मरणाने दिवसाच्या प्रारंभाला श्री रेणुका स्तोत्र म्हणून दैनंदिन कार्याला आरंभ करावा. म्हणजे माता रेणुका सतत आपल्याबरोबर राहील व आपली प्रत्येक कृती भक्तिभावाने होऊन त्यातून इच्छित फलप्राप्ती रेणुका कृपेने होईल. प्रयत्न आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करून इतरांनाही याचा लाभ द्यावा. श्री रेणुका स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्री रेणुकायै नमः. अथ श्री रेणुका स्तोत्र प्रारंभ. प्रथम नमन गजवदना, बुद्धिदाता गजानना, गणनायका तुझ प्रार्थना, कृपा करावी मजवरी. शब्दसुरांची मालकीन, सरस्वते तव चरणी लीन, महात्म्य कथितो तव स्मरण, आशिष द्यावे मजला. दत्तात्रेय परमपावन, तव कृपे उजळे त्रिभुवन, हृदयी राहो तव चिंतन, सदैव मम जीवनी. कथा प्रारंभितो आदिशक्ती, कृपादृष्टी ठेव मजवरती, तूच करती तूच करविती. रेणुका माऊली हो, तव शौर्यवंत कथा, स्वर्ग सुख लाभे चित्ता, सरेळ भवभय चिंता. रेणुका तुझ स्मरता, अंतःकरणी तुझे चिंतन, श्वासामध्ये तुझेच गायन, नित्य करावे तुझला श्रवण. महात्मा तव रेणुके, तव शक्तीचे रूपे अनेक, त्रिखंडी तू व्यापिली एक, भक्ताची ऐकता हाक, पावतसे तू रेणुके. महात्म्य तव वाचता, स्मरता अथवा ऐकता, तूच होईल आई वडील त्राता. महात्म्य पावन तुझे, मी तर एक दिन, अज्ञानी मूढहीन, होती संकटहरण. तव कथा वाचने, तव महात्म शुद्ध अंतःकरणाने, श्रवण मनन चिंतन करण्याने, साक्षात्कार त्वरे अनुभवा येणे. भक्त कृपांकित सदा, देवांसही मोहन टळला, कथेचा तव महिमा कळला. विनविती स्कंदमुनीला, ऐकवावे रेणुका महात्म्य. रेणुका देवांची ऐकुनी विनवणे, तव महात्म्य कथितो स्कंदमुनी, श्रवणी ते पावन त्रिभुवनी. अवघेचे देव झाले, स्कंदमुनींनी प्रारंभिले, तिन्ही लोकाची चित्त एकवटले, चराचरही आनंदिले, तव महात्मा ऐकता. देवदानवांचा पूर्वी महासंगर, युद्ध झाले महाभयंकर, श्वासही घेणे झाले दुस्तर. देव शरण जाती विष्णूला, पराजित होऊनी सर्व देव, भटकती इतरत्र भूवर, धावे चक्रधरा सत्वर. संकट निवारी देवांची, संकट हे भयंकर ऐकुनी, भगवान सांगती समजवून, संकट तुमचे होईल हरण, पण शरण जावे देवमातेस. देवमाता प्रगटेल भुवरी, मी जन्म घेईल तिची अवदरी. सर्वशक्तिमान ती विश्वंभरी, तीच संकट निवारी. आदितीची करुणी प्रार्थना, देवकथिती स्वयाचना, मनती संकट हरणी ऐकना. जन्म घ्यावे भुवरी, समर्थ तू एकची भवानी, दुजे कोणी ना त्रिभुवनी. होशील तू विष्णुजननी, रेणुका स्वरूपे. आदिती तू देवमाता, एकवीरे तू वीरमाता. रेणुका तू स्वयंप्रकटता, धन्य होईल ब्रह्मांड. भक्ताची हाक ऐकुनी, आदिशक्ती आली धावनी, अवनीवर स्वयंप्रकटुनी. देव इच्छा पूर्ण केली, जया उदरी ब्रह्मांड स्थापियले. चक्रधराही त्या उद्धारिले, जगत नित्यांतास पुत्ररूप दिले. दिव्य मातृत्व तुझे, तू वीरपुत्र जननी, एकवीरा पावन म्हणूने. वंद अवध्या भुवनी, ही देवमानी झाली. तप केले कैलास पर्वती, प्रसन्न झाले शंकर पार्वती. जन्म घेऊन वावे मंपती, शंकरा विनविले. पार्वतीसही प्रसन्न करुनी, तिजई घेतले स्वयं समावने. त्रिभुवनाचा कल्याण खेळ मांडियला, सर्व सामर्थ्याचा परिपाक. आदिशक्ती रेणुका एक, उद्धरण्या तिन्ही लोक. रेणुका प्रगटन कारण, परमपावन हे संयोजन. दुःख एक नाना कारण, विश्वनियंता केला धारण. सामर्थ्य पावन केवडे, विष्णुसी करुणी पुत्रारूप. महादेवास केले पती स्वरूप, गौरी समावनी एकरूप. करती करविती रेणुका, झाले पृथ्वीवर प्रगट निश्चित. सर्व गुणा आणि शक्तीने युक्त, करण्या चराचर भयमुक्त. रेणुका प्रगट तसे, महात्मा एकची समर्थ. कथिता ब्रह्मदेवही असमर्थ, स्मरता देवही झाले कृतार्थ. मोक्षधामाची रेणुका, आता रेणुका जन्म ऐकावे. मनी नित्य रेणुका स्मरावे, चित्तशुद्ध करून घ्यावे. पहा रेणुका हृदयी विराजे, कान्यकुब्ज नावाची नगरी. होती भागीरथी तीरी, परमवैभव संपन्न भुवरी.
इक्ष्वाकू राजा तिचा. इक्ष्वाकूस पुत्र एक, सद्गुणी तो कुलदीपक. प्रजेस देतसे सुख, रेणू नाव तयाचे. रेणूस नव्हती कन्या म्हणून, उमाशंकरा विनविना. वावे मज सुलक्षणे कन्या, करिता भार्ये सहा तप केले. उमाशंकरा विनवुनी, घोर तपश्चर्येने प्रार्थुनी. आदि अंता प्रसन्न करवुनी, तया कृपेने यज्ञ केला. उमाशंकर कृपेने यज्ञ केला आनंदाने. सर्वास दिदले निमंत्रणे, देव ऋषी मुनी योगी जना. सर्वादी वेदमंत्रांनी यज्ञस्थळ पावन करुणे. मंगळमय झाले पूजा अर्चने, मग यज्ञ प्रारंभिला. मग त्या पावन यज्ञातुनी आदिशक्ती प्रगटली भुवनी. आनंदे गर्जे त्रिभुवनी, सर्व मंगलदायिनी. ती अलौकिक तेजमूर्ती, सुलक्षणी लावण्यवती. अशी ब्रह्मांडात एकमेवती, एकवीरा रेणुका असे. पितृत्वाचा सन्मान करुनी, पिता रेणू नावावरून. रेणुका नाम धारण करून, रेणूस पितृत्व दिधले. आदिशक्ती रेणुका कृपेने, घटना घडल्या नित्यनेमाने. जगदीश्वर जमदग्री रूपाने, जन्म घेतला भुवरी. सत्यवती आणि रुचिका पोटी, जन्म घेतसे जगजेटी. भृगुकुलोत्पन्न हा परमश्रेष्ठी, जमदग्री नाव तयाचे. यथावकाश भागीरथी तीरावर, ठरले रेणुका स्वयंवर. अलौकिक तेजपुंजवर, उपस्थित स्वयंवरात. एकही योग्य न मिळे कुमार, रेणुपिताने केला विचार. पित्याने स्मरले सत्वर, रुचिक जमदग्री पिता पुत्रास. रुचिक जमदग्रीस कळले, स्वयंवरात ते त्वरे प्रगटले. स्वयंवर स्थळ ते हर्षित झाले, सुयोग्य वरामुळे. त्वरे सुलक्षणी रेणुकेने, पितृआज्ञेने विनम्रपणे. वरले सर्वाक्षम स्वइच्छेने, जमदग्री हा ऋषी पुत्रास. रत्नपुष्पांची वनमाळा, आनंदे टाकली जमदग्री गळा. आनंदाचा हा शुभ सोहळा, तिन्ही लोकी अलौकिक. रेणुराजा झाला हर्षित, आंदन देऊनी यथोचित. रेणुकापती सहा गृहाश्रमात, लक्ष्मी रूपे पाऊल ठेवली. पाऊल ठेवता गृहाश्रमे, स्वर्गाची अवतरली अंगणी. सुखसमृद्धीची जणुखाणी, आश्रमीन काही कमी. कामधेनू कल्पतरू चिंतामणी, परीस पादुका या स्वर्गातुनी. स्वयं इंद्रियाने दिले आणुनी, वैभवलक्ष्मी रेणुका. पतिसेवेत होऊन लीन, चालवी पतीचा आश्रम. दयामया शांती संयम, रेणुका ठाई एकवटल्या. तेजपुंज पुत्रजन्नी, रेणुका अलौकिक माता भुवनी. सर्वच पुत्र परमवीर ज्ञानी, मातृकृपेची सावली. विष्णू जन्म घेण्याआधीर, धारण करावे मला सत्वर. माते कृपा कर मजवर, विनवितसे रेणुकेस. जगदुद्धारण्याकरता, जमदग्रीची कांता. जगतनित्यांची झाली माता, परशुराम पुत्र तिचा. विष्णूचा परमावतार, परशुराम एक महावीर. महाज्ञानी तो अवनीवर, त्रिलोकी दुजा न कोणी. परमशिष्य शंकराचा, विद्यार्थी तो कैलासाचा. मेरुमणी गुरुभक्तीचा, शिष्योत्तम शंकराचा. पतिसेवेत रेणुका सर्वदा, रजस्वला झाली एकदा. ऐसी मग आली आपदा, संयोजन हे तिचेच असे. रेणुका होता रजस्वला, मग गंगेवर जाता स्नानाला. जलक्रीडात पाहिले चित्ररथाला, आपल्या नारी सहा. चित्ररथ गंधर्वाला पाहून, झाली पतीची आठवण. मनोमनी गेली मोहरून, जलक्रीडा ती पाहता. हुरहुर लागली जीवाला, कळेल असेल हे स्वामीला. उशीर झाला परतीला, त्वरे निघाली आश्रमी. रेणुका येता आश्रमी, पाहताच क्रोधित जमदग्री. व्यभिचारिणी वाटे स्वामिनी, जमदग्री क्रोध तापले. क्रोधाग्नी जणू प्रलय भयंकर, जमदग्रीचा क्रोध भयंकर. विचार न करता सरासर, मृत्युदंड कांते सुनावला. आपल्या इच्छाप्रमाणे रेणुका मधावी पुत्राने. चारी पुत्रास सांगती त्वरेने, कुलक्षणी रेणुका मारावी. मातृभक्त पुत्र जाणती, माता महापतिव्रतेची मूर्ती. मातृहत्या महापाप मानती, आदेश न मानती पित्याचा. पुत्राने आदेश ढवळता, क्रोधित होऊनी जमदग्री पिता. गाजवी आपली एकसत्ता, चारी पुत्र भस्म करूनी. मग त्वरेने हाक देत, पुत्र परशुरामा कैलासात. यावे त्वरे आश्रमात, पितृ इच्छा पूर्ण करण्या. हाक पिताची ऐकुनी, परशुरामाला धावून. आज्ञा करावी म्हणून, विनवी जन्मदात्याला. आज्ञा ऐकताच पितृभक्त, आई वधली क्षणार्धात. जेव्हा जमदग्री हर्षभरात, वर मागण्या सांगितले. पित्याने देताच वर, मातृभक्त हा परमवीर. प्राणदान मागे सत्वर, बंधू व मातेचे. वर दिल्याप्रमाणे
पुत्राचे ऐकुनी मागणे जिवंत करती स्वतेजाने. आपल्या पत्नी पुत्रास धन्य ते माता पुत्र. जमदग्रीस केले क्रोधमुक्त. परमवीर हा मातृभक्त. जगी वंद्या झाला पतिपुत्राचा उद्धार. केला शक्तीने एक वार. प्रेम संयमाचा निर्जर. वाहात ठेवली विश्वमयी. त्याच समयी तिन्ही लोकात. महावीर होता दैत्यात. राज्य करीत असे महिष्मती नगरात. सहस्त्रार्जुन नाव तयाचे. सहस्त्रार्जुन परमदत्त भक्त. शस्त्रशास्त्र बुद्धीने युक्त. रेणुका आश्रमाने होऊनी प्रभावित. रेणुका आश्रमी आला नगरीचा राजा येता आश्रमी. तया स्वागत तत्पर पती पत्नी. यथोचित सत्कार केला स्वागतुने. जमदग्री रेणुकेने. त्रैलोक्याहून अधिक पुण्यवान. रेणुका आश्रम हा पाहून. नौकर चाकर सैन्य घेऊन थांबत असे आश्रमी. सहस्त्रार्जुना स्वागताहून. मने जाऊ नये भोजनाविन. यावे त्वरे गंगे स्नान करून. करी आदरातिथ्यातिथीचे. सहस्त्रार्जुना आश्चर्य दाटले मनी. दोघा विना नसे तिसरे कुणी. पंचपक्वान्ने कुठून आणले वने. विचार करीत असे राजा. तेव्हा गुप्तचरांनी कळविले कामधेनू या गोदानामुळे. पंचपक्वांना 6 स्वर्ग सुख इथे निर्मियले. अलौकिक कामधेनू ही. कामधेनू कृपेवरन निर्मियले रुचिकर भोजन. तृप्तमनी राजा अन्नसेवन. कामधेनू भरली मनी. कामधेनूमुळे झाला चकित. तिला न्यावे महिष्मती नगरात. अभिलाषा तिची दाटली उरात. कामधेनूची केली मागणी. कामधेनू देण्यास आम्ही असमर्थ. राजा तू अससी परमसमर्थ. आतिथ्य स्वीकारून आम्हा कर कृतार्थ. वदती जमदग्री मुनी. ऋषीचा ऐकून नकार. सहस्त्रार्जुन कोपला भयंकर. करील मी तुमचा संहार. गरजत असे कृतवीर्य. बलाने कामधेनूला घेऊन जाण्यास तो निघाला. कामधेनू विनवी ऋषीला. रक्षण मम करावे. तेव्हा वदती जमदग्री. क्रोधमुक्त मी झालो जीवनी. क्षमा मागतो कर जोडूनी. तव रक्षणास असमर्थ माते. मग कामधेनू तत्पर स्वरक्षणा. युद्धवीर निर्मियले तेने नाना. त्राहिमाम करून सोडले दैत्यजना. झाले घनघोर युद्ध आश्रमी. पण विष्णू स्वरूपाविना कोणी न वधू शके सहस्त्रार्जुना. दत्तकृपेचा हा महिमा. मग कामधेनू सैन्य हरले. कामधेनू पुन्हा विनवी. रक्षावे मजसी स्वामी. तुम्हा सेवे आले स्वर्गातुनी. दुजी कुणाची नमी. मुनिवरा तू स्वयं रक्षावे. कामधेनूस त्वरे मज द्यावे. अन्यथा लागेल तुझ प्राण मुखावे. सहस्त्रार्जुन पुन्हा गर्जत असे. रेणुकाही विनवी सहस्त्रार्जुना. सोड तुझी दृष्ट भावना. पूर्ण न होई तव कामना. व्यर्थाची तव अपेक्षा. तेव्हा सहस्त्रार्जुन कोपला. ठार मारण्या मुनिवरा धावला. अभिलाषेने प्राण घेतला जमदग्री ऋषीचा. पतिरक्षणा रेणुका धाविली. अर्धांगिनी ती घायल झाली. मोहाने परिसीमा घातली. सहस्त्रार्जुन मोहाचे. ऋषीस गत प्राण केले. रेणुकेवर 21 वार केले. क्रूरकृत्य हे भयंकर घडले. सहस्त्रार्जुन राजा करवी. स्वामी हत्या पाहून दुःख वेगाने हंबारून. कामधेनू गेली निघून स्वर्गलोकी पुन्हा. रेणुका दुःख वेगाने हाक देई तीव्र स्वराने. भार्गवरामा यावे त्वरेने. परशुरामास बोलवी. मग भयकंपित होऊन निघून जात असे सहस्त्रार्जुन. अचंबित अवघे त्रिभुवन. पाहता लीला नाना परी. हा काईची ऐकुनी. परशुराम येई कैलासातुनी. माता पिताची स्थिती पाहून वीरपुत्रा दुःख अति झाले. त्वरे करीत असे प्रार्थना. ठार करून सहस्त्रार्जुना. निक्षत्रिय करील या भुवना. 21 वेळा पुत्राची ऐकुनी प्रार्थना. आई आशिष देई परशुरामा. पण समजावून सांगे परशुरामा. आधी आमचे संस्कार कर. आम्हा चल घेऊन पावन. कोऱ्या भूमीवर पावन. भेटतील तिथे दत्तावतार. संस्कार करतील तेचे. तिथे होईल आकाशवाणी. तीच सतीची वाणी. पावन ती दत्तभूमी अवघ्या अवनीवर. मातृ आज्ञा वंद्य म्हणून एक कावडी तयार करून माता पिता त्याच ठेवून परशुराम निघे कावऱ्या भूमीला. निघे कान्यकुब्ज नगरीत. घेता नाना तीर्थांचे दर्शन. अवनीवर ह्या अतिपावन. आमलकी ग्रामी आला. आमलकी ग्राम म्हणजे मातापूर. कलियुगी नामे माहोर. तिथेच प्रगटला दत्तावतार. निर्गुण निराकार. या सह्याद्री शिखरावरी विराजे दत्तावतार भूवरी. तिथेच आकाशवाणी झाली सत्वर. श्री दत्ताश्रम तोच. दत्तदर्शनाभिलाषेने परशुराम विनवी विनम्रपणे. दत्त प्रगटती त्वरेने परशुरामा संवादती. परशुराम म्हणे मनोभावे. मम माता पित्यांचे संस्कार करावे.
आदी अंता कृपा करावी तव शिवाय समर्थ ना कुणी. जगज्जननी पुत्राची वाणी ती त्रैलोक्याची, कोरी भूमी कन्या पुण्याची, श्री दत्त पौरोहित्य स्वीकारती. दत्त म्हणती मातृभक्ता, लागे सर्व तीर्थाची आवश्यकता, तव बाणाने भेद सर्व पर्वता, सर्व तीर्थाची आण एकत्र. श्रीदत्ता आज्ञा म्हणून सर्व तीर्थे आणली एकवटून, क्षेत्र हे सर्व उनी पावन, म्हणती तीर्थांचे तीर्थ माहोर. तीर्थाने स्नान घालून विधियुक्त, करी दत्त क्राव्यादी अग्री प्रदीप्त, पौरोहित्य पूर्ण करी श्रीदत्त, अलौकिक मोक्षधाम हे. घेऊन अहिताग्री पतीस, करी रेणुका अग्री प्रवेश, मूलदरीस होई सती स्पर्श, पावन सती भूमी ही. क्रियाकर्म केले ते ठिकाण, मातृतीर्थ म्हणून पावन, मुक्तीचे ते परमधाम, सर्वाहुनी पवित्र हे. मग विरहाने मन कळवळले, मातेस आव्हान केले, पुत्राचे दुःख मातेस कळले, परशुरामाची हाक ऐकली. पुत्राची हाक ऐकुनी अवनीवर, भेदुनी पृथ्वी आलीवर, केवढी माया ही पुत्रावर, रेणुका ही विश्वमाऊली. तेजपुंज भव्य मुखकमल, करण्या सर्व मंगळ, देवमुनी तीर्थे सकळ, रेणुका कृपेनी मातापुरी. तदनंतर स्मरुणी प्रार्थना, ठार केले सहस्त्रार्जुना, निक्षत्रिय केले अवघ्या भुवना. 21 वेळेला महावीर परशुराम पुत्राने प्रतिज्ञा पूर्ण केली वीराने, स्नान घातले सहस्त्रार्जुन रक्ताने, रेणुका मातेस सर्व सरोवर रक्ताने भरले. समंतक पद्मतीर्थ ती प्रसिद्धियले, कुरुक्षेत्री ती स्थापियली, अवनीवर ह्या. मातापुरी रेणुकावास, देवांचेही तिथे निवास, स्वर्गलोकीही भाली वैभवास, ऐसी पुण्यनगरी माहोर. सहस्त्रार्जुनाची इच्छा पुरविली, पुत्राकरवी त्या सद्गती दिली, दत्तवचने सिद्ध केली, कल्याणी रेणुकेने. सहस्त्रार्जुन शरीर बोलविले, सिंहासनी आपल्या स्थापियले, मूलपीठ वासिनी ते पावले, अशी रेणुका मुक्ताई. ऐसे पावन मातापुर, सर्व देवांचे हे माहेर, एकमेव हे पृथ्वीवर, देवांची ही पुण्यनगरी. आमलकी ग्राम हे कृतायुगात, सिद्धपुर हे त्रेतायुगात, देवनगर असे द्वापरयुगात, कलियुगी मातापुर असे. महात्म्य वाचता मनोभावे, इच्छित कामना पूर्ण होवो, अविलंब ही भक्तास पावे. रेणुका अंबाबाई, शब्द माझे वेडे वाकडे, बोल ही माझे बोबडे, कथा तुझी ग मज आवडे, सांभाळी गे मला. बोल भवानी जय जगदंबा, ही माहूर गडाची अंबा, रेणुका मातेचा उदो उदो. जय जगदंब. श्री रेणुका स्तोत्र संपूर्णम.